तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी महत्त्वाची बातमी आहे आणि ती बातमी म्हणजे आहे की राज्य सरकारची तातडीची कॅबिनेट बैठक आहे आणि ही कॅबिनेट बैठक ही नेमकी यासाठी आहे की जे आत्ताच्या घडीला जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन तीव्र झालेलं आहे आणि या तीव्र झालेल्या आंदोलनाच्या संदर्भातच आजची राज्य सरकारने तातडीची कॅबिनेट बैठक आयोजित केलेली आहे आणि आता ती थोड्याच वेळात सुरू होत आहे. बैठकीला खऱ्या अर्थानं ती आता सुरुवात देखील झालेली आहे. खरं तर आजच्या या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षणावर चर्चा होणार आहे आणि मराठा आरक्षणाचा हा मुद्दा जो आहे हा अतिशय संपूर्ण राज्यभरात आता तो तीव्र बनत चाललेला आहे आणि त्यामुळे राज्य मंत्रिमंडळाच्या वतीने तातडीची आजची कॅबिनेट बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि आताच्या या बैठकीमध्ये नेमकं मराठा आरक्षणावर नेमका काय निर्णय होतोय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, देशाचं लक्ष लागलेलं आहे. कारण ज्या अर्थी जर पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात मराठा आंदोलकांनी हे आंदोलन आता तीव्र केलेलं आहे. ठिकठिकाणी रास्ता रोको करण्यात येत आहेत आणि त्याचबरोबर जे आंदोलन ज्यांनी हे खऱ्या अर्थानं तीव्र केलं ते म्हणजे जर पाहिलं असेल तर ज्या पद्धतीने हे आंदोलन तीव्र करण्यात आलेलं आहे आणि त्याचमुळे ही बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे. खरं तर मनोज जरांगे या आंदोलनकर्त्यांनी हे आंदोलन तीव्र केलेलं आहे आणि आता त्यांची तब्येत देखील फार खालावलेली आहे. खरं तर राज्य सरकारकडून आतापर्यंत एक मंत्रिमंडळ जाऊन आलं होतं, शिष्टमंडळ जाऊन आलेलं होतं. या शिष्टमंडळाने मनोज जरांगे यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यांना त्या शिष्टमंडळाला अजिबात यश आलं नाही आहे. खरं तर मनोज जरांगे यांनी जे शिष्टमंडळ आलं होतं राज्य सरकारचं त्यांनी 4 दिवसाची अगदी मुदत दिलेली आहे. या 4 दिवसामध्ये तुम्ही मराठा आरक्षणाचा GR घेऊन या आणि मला भेटायला या अशा पद्धतीने त्यांनी सुनावलं आणि त्यामुळे निश्चितच आता मराठा आंदोलन आता नेमकं मराठा आरक्षणाचा मुद्दा आता कोणत्या वळणावर जातो आहे किंवा आत्ताच्या या राज्य मंत्रिमंडळाच्या या कॅबिनेट बैठकीमध्ये नेमकं मराठा आरक्षणावर नेमकी काय चर्चा होते आहे, काय निर्णय होते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रभर आता मराठा आंदोलकांकडून हे आंदोलन तीव्र करण्यात येत आहे. ठिकठिकाणी जर पाहिलं असेल तर ते रास्ता रोकोच्या माध्यमातून सर्व मराठा आंदोलक हे आपला निषेध व्यक्त करत आहेत आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा ते अगदी त्यांनी तीव्र करत आहेत आणि त्याच धर्तीवरच जर त्या पार्श्वभूमीवरच आत्ताच्या या घडीला जर पाहिलं असेल तर मराठा आरक्षणाच्या याच मुद्द्यावर जो आता कळीचा मुद्दा बनलेला आहे आणि त्याच मुद्द्यावर खऱ्या अर्थानं राज्य मंत्रिमंडळाच्या आत्ताची ही कॅबिनेट बैठक होत आहे. या कॅबिनेट बैठकीमध्ये आता नेमकं मराठा आरक्षणावर नेमकी काय राज्य सरकार आपली भूमिका स्पष्ट करते आहे हे देखील आता पाहणे फार गरजेचं बनलेलं आहे. आणि जर पाहिलं असेल तर खऱ्या अर्थानं मनोज जरांगे यांनी हा आंदोलनाचा विषय जो आहे, आरक्षणाचा विषय आहे हा फार तीव्र केलेला आहे आणि या गेली कित्येक दिवस त्या आंदोलनामध्ये ते अगदी सहभागी असल्यामुळे आता त्यांची तब्येत देखील खालावलेली आहे. खऱ्या अर्थाने आत्ताच त्यांना सलाईन देखील लावलेलं आहे आणि एकूणच जर पाहिलं असेल तर त्यांची तब्येत ते खालावल्याने राज्य सरकारच्या एका शिष्टमंडळाकडून त्यांनी आंदोलन आपलं मागे घ्यावं अशा पद्धतीची मनधरणी करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारकडून करण्यात येत आहे. यापूर्वी राज्य सरकारकडून एक शिष्टमंडळ त्यांच्याकडे गेलं, मात्र अगदी मनोज जरांगे यांनी अगदी स्पष्टपणे सांगितले की माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तरी चालेल, मात्र मला मराठा आरक्षणाचा GR तुम्ही घेऊन या आणि यासाठी त्यांनी 4 दिवसाची राज्य सरकारला मुदत देखील दिलेली आहे. त्यामुळे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता जर पाहिलं असेल
तर गेले 9 दिवस मनोज जरांगे यांचं हे उपोषण सुरू आहे, आंदोलन सुरू आहे आणि त्याच धर्तीवर जर पाहिलं असेल तर आत्ताच्या या क्षणाला जर ही मोठी बातमी आहे की मनोज जरांगे यांच्या या आंदोलनानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन, मराठा आंदोलन फार तीव्र झालेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आत्ताच्या या घडीला जर पाहिलं असेल तर राज्य मंत्रिमंडळाची ही कॅबिनेट बैठक होत आहे. अतिशय महत्त्वाची तातडीची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आताच्या या कॅबिनेट बैठकीमध्ये नेमकं मराठा आरक्षणावर नेमकी काय चर्चा होते, नेमका कोणता निर्णय होतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं या कॅबिनेट बैठकीमध्ये नेमकं मराठा आरक्षणावर नेमकी काय चर्चा होते, नेमके काय निर्णय होत आहेत किंवा राज्य सरकार आपली नेमकी काय भूमिका मांडणार आहे हे आपण आपल्या सर्व दर्शकांपर्यंत पोहोचवणार आहे. मी आता तुर्तास इथे थांबतोय. राज्य मंत्रिमंडळाच्या या कॅबिनेट बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते किंवा काय नेमकी राज्य सरकार या मराठा आरक्षणावर भूमिका घेते, काय निर्णय घेते हे देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास मी इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा प्रुडंट मीडिया नेटवर्क. यानंतर मी थोड्याच वेळात पुन्हा फेसबुक लाईव्हमध्ये येणार आहे आणि नेमकं या कॅबिनेट बैठकीमध्ये नेमकं मराठा आरक्षणावर नेमका काय निर्णय झाला हे देखील तुमच्यापर्यंत पोहोचवणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.